आपण ताज काय अक्का बाकी सगळे बादशाह गुलाम कुत्रे भुकतात पाठी ठोकतात सगळे समोर आलो की सलाम आपण ताज काय अक्का बाकी सगळे बादशाह गुलाम कुत्रे भुकतात पाठी ठोकतात सगळे समोर आलो की कमाल झाली राव सगळे सायको वरती खारकावून हे वस्तीत घुसले शॉट लावून पण सगळे गेले मार खाऊन तू एंट्री मारली धार लावून मी दोस्तीत बसले वार खाऊन म्हणजे मित्रांवरचे घाव झेलले 18 टाके छातीवर मला प्राऊड आहे माझ्या जातीवर जरी वैकून गाठलं टाटीवर नाही होणार बाई मन मातीवर तो मित्रांना नाव ठेवतो तू चल एवढ्या कपटी जे पेरणार तेच उगवणार शेवटी तू पण दोस्ती